मी आज हे बघा बटाट्यामध्ये बनवते म्हणून मी ही बटाटे शिजवलेले उकडलेले आणि एवढी मिरची घेतली आणि हा एक कांदा आणि लसूण कढीपत्ता बारीक कापून एक वाटी कोथिंबीर घेतली. आता मी ह्याच्यामध्ये जिरं टाकणार आहे. जिऱ्याचा तडका द्यायचा आहे बघा. चिमूटभर सुंदर कांदा घातली. बारीक कापून घेतलेला लसूण आहे तो पण टाकते. कढीपत्ता पण त्यामध्ये मी आता हळद टाकली आहे. लाल तिखट टाकण्यामध्ये टाकणार. याला झाकण मारून 2 मिनिटं ठेवू. झालेली भाजी मी आता असं करून घेणार आहे. बारीक करून घेते, मॅच करून घेते छानपैकी. आणि मी आता वडे बनवणार आहे. मी आता हे सगळी भाजी आता बारीक करून घेते. आता एक गरम आहे, जरा थंड झालं तर मी त्याला वडे करून घेणार. जरा छानपैकी हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलं वड्यासाठी. मी आता ते थोडं थोडं पाणी टाकून मी त्याच्यामध्ये हलवून घेणार आहे, एकदम हटवून घेणार आहे. तर मी त्याच्यात मीठ टाकते. म्हणजे मी 1 चमचभर आपला सोडा आता हे पीठ चांगलं फेटून बघा किती छान झालेले आहे वडापाव. दादीने खूपच भन्नाट केलेले आहेत आणि अगदी खुसखुशीत आहे आणि चव पण खाल्ली आहे मी आता. किती भारी झालेलं आहे. तर तुम्ही पण अशाच पद्धतीने करून पहा. तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. बाय बाय.